तर मुंबई पुणे रेल्वे संदर्भातली एक महत्त्वाची बातमी आणि अपडेट आपण पाहणार आहोत। राज्यामध्ये सुरू असलेल्या मुसळधार पावसाचा मोठा फटका आता मुंबई पुणे रेल्वे वाहतुकीला बसलाय। मुंबई पुणे दरम्यान करणाऱ्या रेल्वे प्रवाशांना आता आणखी आठवडाभर त्रास सहन करावा लागण्याची शक्यता आहे। घाटातील 3 मार्गापैकी एक मार्ग सुरू असला तरी 2 मार्ग बंद आहेत। रेल्वे घाट मार्ग पूर्ण सुरळीत करण्यासाठी 17 जुलै उजाडण्याची शक्यता आहे। खंडाळा घाटातील ठाकूरवाडी मंगी हिल दरम्यान मोठी दरड कोसळल्यामुळे मध्य रेल्वेने सुरक्षेच्या कारणामुळे दोन्ही रेल्वे मार्ग तातडीने बंद केलेले आहेत आणि यामुळे 10 ते 17 जुलै दरम्यान डेक्कन क्वीनसह 22 महत्त्वाच्या एक्सप्रेस गाड्या रद्द करण्यात आल्या आहेत। मात्र सिंहगड आणि प्रगती एक्सप्रेस नियोजित वेळेनुसार धावणार असल्यामुळे प्रवाशांना काहीसा दिलासा मिळालाय। दरम्यान रद्द झालेल्या गाड्यांच्या प्रवाशांना पूर्ण तिकीट परतावा मिळणार। प्रवासापूर्वी गाडीचं स्टेटस तपासण्याचं आवाहन सुद्धा रेल्वेने प्रवाशांना केलेलं आहे।